नमस्कार. आशा किचनमध्ये पुन्हा एकदा नव्या रेसिपीसह आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाचणीची आंबोळी करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे काय घेतलं आहे. ही नाचणी घेतली आहे. नाचणी मी हे 2 पेले भरून घेतली आहे आणि ह्या 2 पेले नाचणीसाठी हा 1 पेला उडीद डाळ घेतली आहे. हा एवढा 1 चमचा भरून मी चणा डाळ घेतली आहे आणि हाच चमचा अर्धा मी मेथीचे दाणे घेतले आहेत. हे मीठ आहे, आपल्याला चवीप्रमाणे घालायचे आहे आणि ही हिरवी मिरची आहे. मी हे सर्व नीट निवडून घेतले आहे. आता दुपारी 12 वाजले आहे, तर मी 12 वाजता हे सगळं स्वच्छ धुवून एकदाच पाण्यामध्ये भिजत घालून ठेवणार आहे. नंतर मी ते पाणी ओतून टाकणार नाही, त्या पाण्यामध्येच मी हे वाटणार आहे. 12 वाजल्यापासून 5 ते 6 तासांनी मी हे पीठ वाटून फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहे. कारण 5:30 वाजता, सकाळी 5:30 वाजता माझ्या मुलाच्या टिफिनसाठी या आंबोळ्या होणे गरजेचे आहे. जर तुम्हाला उशिरा टिफिन हवा असेल म्हणजे 10 वाजता वगैरे, तर तुम्ही दुपारी 3 वाजताही हे भिजत घालू शकता. एक 7 ते 8 तासाच्या वरती तुम्ही हे सर्व भिजत घालून ठेवू नका. कारण त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या आंबोळ्या किंवा इडल्यांना ना आंबूस वास येतो, म्हणजे ते थोडेसे आंबट लागतात. त्याच्यामुळे हे प्रमाणातच भिजून आपण वाटायचे आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून 5 ते 6 पाण्याने धुवून घेऊन मग भिजत घालून ठेवूया. मी 5 ते 6 वेळा पाणी घेऊन धुवून घेतले आहे. आता मी हे पुरेसे पाणी घालून यात भिजत घालून ठेवते. हे पहा, 12 वाजता आपण हे भिजत घातलेलं. आता 4:15 झाले आहेत. आता मी हे वाटून घेणार आहे. तर नाचणी थोडीशी थंड असते आणि भिजायला ही थोडीशी कठीण असते, म्हणून मी थोडंसं 15 मिनिटं हिला जास्त भिजायला दिलं आहे. आता पावसाळा पण चालू आहे, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे मी हे पाणी आहे ना थोडंसं कोमट करून घेणार आहे. एकदम कोमट, जास्त तापवायचं नाही आहे. आणि त्या पाण्यामध्ये मी हे पीठ मिक्सरला लावून घेणार आहे. कोमट पाणी होतं ना, ते अगदी थोडं थोडं घेऊन आपण हे वाटून काढायचं आहे. जास्त पाणी घेतलं तर पीठ पातळ होईल आपण ठेवताना, आणि पातळ पीठ झालं तर मग ते फर्मेंटेशन होणार नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपण वाटून घेऊया. हे पहा, असे एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. नाचणी थोडीशी वाटायला कठीण जाते, तरी पण आपल्याला जमेल एवढं आपण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कारण आंबोळ्यांचं पीठ असतं ना, ते बारीकच वाटायचं असतं. आणि जर तुम्हाला याची इडली करायची असतील तर थोडंसं खसखशीत वाटून घ्यायचं. आता मी हे सगळं असं वाटून घेते. तर हे बघा, मी पीठ असं एकदम बारीक वाटून घेतलं आहे. आता मी हे मीठ मगाशी घेतलेलं ना, ते मी इथे असं माझ्या अंदाजाने टाकून घेते. चवीपुरतं टाकायचं, टेस्ट घ्यायची आणि मग बस करायचं टाकायचं. आता हे एकाच अशा सरळ रेषेमध्ये गोल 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 असं आपण चांगलं एकत्र करून घ्यायचं. असं आपण एकत्र करून घेऊया. मीठ टाकून हे बघा सगळं एकत्र करून घेतलं आहे. आणि पीठ बघा मी किती पातळ ठेवलंय, एवढंच ठेवायचं, ह्याच्यापेक्षा पातळ नाही करायचं आपल्याला पीठ. आता हे पीठ मी एकत्र करून घेतलं. आता बघा, ही मगाशी मी मिरची घेतलेली, ती बघा मी आता काय करते, इकडे बघा गॅस चालू करते मी. इथे अशी पकडायची, आपण थोडीशी अशी भाजल्यासारखी करायची, काळी करायची नाही आहे मिरची, सावकाश करायची. बघा आवाज आला. आता काय करायचं, आपण पटकन या पिठामध्ये अशी बुडवून ठेवून द्यायची. त्याच्यावरती 1 चमचा तेल ओतून ठेवायचं. असं किती जास्त पीठ असेल ना तर तुम्ही 1-1.5 चमचा असं तेल ओतून ठेवा आणि सरळ असं पाटली घ्यायची आणि असं बंद करून ठेवून द्यायचं. आता तुम्हाला जर हा टोप हलवायचा असेल तर इकडून तिकडे हलवू शकता, फक्त तुम्ही हा टोप उघडू नका. आता हे पहा, संध्याकाळचे 5:30 झाले आहेत आणि मी हे पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवले आहे. माझे जेवण करून झाले गॅसवर की मग मी बंद गॅसवर हा टोप उचलून ठेवणार आहे. आता बघा, आपण पीठ ठेवले आहे ना, तेव्हा बघा टोपाला कसा आवाज येतो आहे.
टक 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 असा येतोय ना. आता आपलं पीठ आलं ना सकाळी, म्हणजे फर्मेंटेशन झाले पीठ, की आपला डबडब डबडब असा आवाज येणार आहे. सकाळचे 5:15 झाले आहेत. आता आपण पीठ आलं काय बघूया. तर इथे मी वाजून बघते. डबडब डबडब असा आवाज येतोय ना. आपलं पीठ आलं आहे, बघूया आपण. रात्री बंद गॅसवर हा टोप उचलून ठेवलेला. हे बघा आपलं छान असं पीठ आलंय. आता ही मिरची आपण वापरू शकतो. काढून ठेवायची. ही मी मिरची आहे ना, ती पीठ लवकर येण्यासाठी ठेवलेली. तुम्हाला जसं पीठ हवं आहे तसं तुम्ही तुमचा टायमिंग ऍडजस्ट करून ठेवा. पीठ बघा. तर ही मिरची आहे ना, अशी उचलायची आणि नंतर धुवून घ्यायची. आपल्याला वापरायला आहे. आता मला टिफिनसाठी हव्या आहेत तेवढ्या मी आंबोळ्या काढून घेते. तर मी हे एकत्र अजून करणार नाही, सावकाश असं फिरवून घेणार आहे. म्हणून मी काल संध्याकाळीच ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं. हे बघा पीठ. आता मी हे पहा, मी भिडं ठेवलं आहे गॅसवर. आता ह्या कांद्याने चांगलं तेल चोळून घेते मी भिड्याला. तर मला हवी तेवढी आंबोळी मी लहान मोठी यावर अशी करून घेते. तर टिफिनला थोड्याशा छोट्या लागतात मुलांना. गॅस मिडियम फ्लेमवर घ्यायचा आपण, टाकून जरी आंबोळीची. झाकून ठेवायचं. आता 5 मिनिटांनी आपण ताट उचलून बघूया. हे बघा याच्यावर बबल्स यायला लागले छोटे छोटे. आता आपण ती उलटायची आहे. बघा. आता परत 5-6 मिनिटं असं बंद करून ठेवायचं. हव्या तेवढ्या मी करून घेतल्या आणि थंड झाल्यावर त्या डब्यामध्ये भरल्या आहे. बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि मग नंतर सावकाश त्याच्या आंबोळ्या करणार आहे. आता उरलेले पीठ होते ना मी जे फ्रीजमध्ये ठेवलेले, त्याच्या पण आपण आता काढून घेऊया. पाच मिनिटं झाकून घेऊ. हे बघा आता बबल्स आलेत. आपण आता हे पलटून घेऊ. अशा प्रकारे आपला हेल्दी नाश्ता तयार झाला आहे. या आंबोळ्या आपण चटणी बरोबर किंवा चहा बरोबर किंवा ब्लॅक टी बरोबर पण खाऊ शकतो. अतिशय चवीला लागतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे ना, त्यांनाही या खायला चालू शकतात. हे पहा. तुम्हाला आवडले असतील तर तुम्हीही करून बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.